नमस्कार मंडळी. तर बघा, सकाळी कारभारी म्हणलं आज मका भिजवायला लागते बरं का. मग काय, घरची कामं फटाफटा आवरली आणि आले लगेच रानात येऊन बघा लगेच मोटर चालू केली आणि हे इकडं बघा असं मकाला पाणी लावलं आहे. तर ही बघा आमची आहे मका. तर बघा इथं मकाला असे 2-2 कणसं आले ते. हे बघा सगळ्याच मकाला असे 2-2 कणसं आले ते आणि हे एवढी उंच अशी वाढली बी मका. बघा बघा. तर मला काय वाटतं, मनापासून जर रानात कष्ट केलं ना तर असं पीक येतंच. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंटमध्ये सांगा.